मार्केटमध्ये असे अनेक मेकअप प्रोडक्ट्स आहेत ज्याने आपण सुंदर दिसू असे ते आपल्याला सांगतात, जसे की कन्सीलर, मेकअप प्रोडक्ट्स लाईक कन्सीलर, फाउंडेशन, लिपस्टिक आणि इत्यादी. पण अनेकदा आपल्या रोजच्या बिझी स्केड्यूलमुळे आपल्याला ते मेकअप प्रोडक्ट्स रोजच्या रोज स्किनवर लावणं शक्य होत नाही आणि म्हणून आपण ते खूपदा टाळतोही. पण असं झालं तर की एक मेकअप प्रोडक्ट आपल्याला 3 वेगवेगळ्या प्रकारे वापरता आला तर? ऐकून इंटरेस्टिंग वाटतंय ना? असं केल्याने आपला वेळ आणि त्याचसोबत आपले पैसे देखील वाचतील. तर सुरुवात करूया आपल्या आजच्या विषयाला. तर झटपट मेकअपसाठी आपल्याला लागणारं म्हणजे एकच प्रोडक्ट आहे आणि ती म्हणजे लिपस्टिक. तुम्हाला सोयीस्कर अशी कोणतीही लिपस्टिक तुम्ही वापरू शकता. मुद्द्यावर येण्याआधी आपण हेही जाणून घेऊया की लिपस्टिक लावण्याची योग्य अशी पद्धत कोणती. सो नंबर 1, सर्वात आधी जर तुमचे ओठ ड्राय असतील तर त्यावर लिप बाम लावायला विसरू नका आणि त्यामुळे असं होईल की आपले ओठ ड्राय दिसणार नाहीत तर ते शायनी दिसतील. नंबर 2, तुम्हाला जर लिपस्टिक रोज दिवसभरात लावायची असेल तर रोज रात्री झोपताना लिप बाम लावून झोपत जा, ज्याने तुमचे ओठ सॉफ्ट राहतील आणि डॅमेज होण्यापासूनही वाचतील. नंबर 3 म्हणजे की मॅट लिपस्टिकचा वापर करा, त्यामुळे ती लिपस्टिक जास्त काळ टिकते आणि चांगलीही दिसते. आता आपण पाहूयात की एकच लिपस्टिक आपण कोणकोणत्या पद्धतीने त्याचा वापर करू शकतो. सगळ्यात पहिले लिपस्टिक ओठांची सुंदरता वाढवण्यासाठी याचा उपयोग होतो. हा एक पहिला उपयोग आहे. दुसरा उपयोग म्हणजे लिपस्टिक ही ब्लश म्हणून वापरू शकतो. आणि तिसरा आणि शेवटचा उपयोग म्हणजे आपण लिपस्टिकला आय शॅडो म्हणून वापरू शकतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. अशा इंटरेस्टिंग टॉपिक्ससाठी पाहत राहा लोकमत सखी.